पटरीवाली पुन्हा एकदा घरोघर ह्या मायबाप रसिकांचे आभार मानले पाहिजे की एवढ्या जोरात पाऊस होऊन सुद्धा हा कार्यक्रमाचा आनंद लुटत आहे. पुन्हा एकदा आपल्याला मला समजला करतो पटरीवाली SLSC गणेशबा यांच्याकडून 100 ग्राम मातोश्वर आहे. त्याचप्रमाणे उर्मिला रोशन वरते रत्नागिरी आगरनल गवळणीसाठी 101 रुपये मातोश्वर आहे. गणेश गुरव, राकेश गुरव, सुजय गुरव याचकडून 101 रुपये मातोश्वर आहे. आरती मागच्या रत्नागिरी यांच्याकडून 201 रुपये मातोश्वर आहे. दिपेश प्रकाश परब गाव वैभववाडी यांच्याकडून 201 रुपये मातोश्वर आहे. त्याप्रमाणे केदारी मंदिर साखरपा संतोष यशाळ यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 151 रुपये मातोश्वर आहे. तर हे सर्व मोठे दात्यांचे आणि 14 रुपये केदारी महाराष्ट्र करामध्ये मुंबई सदस्यांनी आहोत. धन्यवाद.
बोलले ना मगच ये एंट्री केल्याशिवाय कोणाकडे देऊ नका, तिकडे देऊ नका कोणाला. मी काय माझ्याकडे द्या, मी एंट्री करून तिकडे नंतर देणार, कारण ते नावं रजिस्टरमध्ये महत्त्व. हे घेऊन जा, हे घेऊन जा. मी आता काय करणार, मी जर बाहेर नाही बोलतो ते भेटत नाही. आता पहिले दिलेत ना 7-8 दिले, ते 2 डायरेक्ट भेटून नको.